To watch Marathi films and shows, download Shimaru Me app. ए सुलभा तेजस सुनो अरे चला रे चला ए चला लवकर घर खाली ए सुलभा ए चल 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 लवकर लवकर चल तेजस सुनो अरे चला रे घर खाली हे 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 काहीतरी कोसळत काय कोसळत नाही काय झोपेत आहात की काय अहो कोसळत नाही बरसतंय बघा काय हो बरसतंय हां अरे हां आपल्या सोसायटीत कोणी वारलंय का आणि वारलं असेल तर हे असं रडायचं सोडून हसतात काय करत काहीही काय बडबडताय हवा हवाई लाफ्टर क्लब उघडलाय इथे सगळे जमतात आणि मोठमोठ्याने हसतात काय सांगतेस काय तू हो अरे गब्ब सा रे इथल्या इथे मला ऐकू येत नाहीये ए हसू नका रे ए सुरभा इकडे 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 ये इकडे हे बघ हे बघ हे बघ ती बाई माझ्याकडे बघून हसतीये आणि आपल्या नानी सारखी दिसतीये हो हो आपल्या नानीच आहेत त्या अच्छा नानी आहे ना मग काय आपली नानी आहे ती हवा हवाई लाफ्टर क्लब जॉईन केलाय अरे हो म्हणजे ती पण हवा हवाई हो आणि हे सगळं कधीपासून सुरू झाले बोलली नाहीस ती 15 दिवस झाले घरी असता कुठे तुम्ही तुम्हाला सांगायला कळत आहे कळत आहे सुलभा मी काय म्हणतो जरा गरमागरम चहा आण चहा आधी आणि काय हो 10 मिनिटं मिळत नाही तुम्हाला दाढी करायला ए ते दाढी जर राहू द्या पण मला सांग कितीही धावपळीत असलो तरी दर तासाने तुम्हाला सगळ्यांची फोन करून चौकशी करतो की नाही करता ओ अगं माझा ब्ल्यू टॉप सापडत नाहीये कुठेच अरे देवा वॉशिंग मशीन मध्येच राहिलाय तुमच्या सुलभा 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 तू इकडे बघू इकडे किती वाजले बघ इकडे बस हे बघ मला ना एक बेस्ट आयडिया सुचले काय मस्त पैकी अशा चहा पिता पिता आपण गप्पा मारूया हवा पाण्याच्या गप्पा मारायला माझ्याकडे वेळ नाहीये माझी शाळा आहे ती कधी चुकले तुमच्या राशीतून मास्तरीन बाई बाई काय हो मग बुवा म्हणू बुवा ए सुलभा मी काय म्हणतो दे शाळा सोडून सोडून देऊ आणि करू काय करू काय कशाला काय करायला पाहिजे आपल्याला मुलांचे वाढते खर्च त्यांच्या आवडी निवडी हे काय कमी नाहीये आणि हे बघा मला शाळेत जाऊन मुलांना शिकवायला आवडतं ते दिसतच आहे घरातल्या चिरंजीवांवरून बोलले कुचकटासारखे मम्मा मम्मा अगं माझा ब्लू टॉप कुठे आहे सापडतच नाहीये मला देते काहीतरी आणून तुला चल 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 शी यार हाय पप्पा हाय पप्पा तुम्ही आज घरी कसे नाही ते जाऊ दे मला सांग काल दिवसभर तू कुठे होतीस कारण इतक्या वेळा तुझा मोबाईल ट्राय केला एकतर स्विच ऑफ येत होता किंवा आउट ऑफ कव्हरेज एरिया पप्पा काल दिवसभर आम्ही लायब्ररीत होतो प्रोजेक्ट करत आणि लायब्ररीत फोनला रेंज नसते म्हणून फोन लागला नसेल पण पप्पा आता बघा ना माझा ब्लू टॉप आणि कुठे टाकलाय सापडतच नाहीये आता मी काय करू अरे डोंट यू वरी डोंट यू वरी एक काम कर माझ्या पाकिटातले पैसे घे आणि तुला हवा तो टॉप क्लासचा टॉप घेऊन टाक शपथ खरंच येस थँक्यू पप्पा सो स्वीट ऑफ यू बाय ओ पप्पा पण हे मम्माला सांगू नका कोणाच्या तुझ्या की माझ्या ऑफकोर्स माझ्या थँक्यू पप्पा बाय पळ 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 हॅलो अरे हॅलो हॅलो या अप्पा या अप्पा अरे आव्या अरे तू घरात कसा नाही ते जाऊ दे मला सांगा म्हणजे हे असं जोर जोराने हसून कधी कोणाची तब्येत सुधारते का आणि समजा तब्येत सुधारली तर या वयात तुम्हाला काय हिमालय सर करायचं आहे की काय अहो कुठे काय हार्ट बीट मोडलं ना असं घशाचं हार्ट बीट मोडलं ना तर केवढ्याला पडेल आपल्याला ते अरे माणसानं कसं खावं प्यावं आणि आयश करावी डॉक्टर्स कशासाठी ठेवलेत आपण ये जवळ ये दाणक्यानं फोडून काढतो काय काय बोलतोय बोलतोय आपला अरे अप्पा नाही नाही अप्पा इकडे ये इकडे ये अरे अशा या लाफ्टर क्लब मध्ये मी जात नाही रे मग तुझी नानी जाते नानी जाते हो मग तुम्ही तिला काय लिफ्ट द्यायला जाता का नाही रे तिच्यावर लक्ष ठेवायला जातो लक्ष हो बसा नाही तुला सांगतो आव्या
आपल्या सोसायटीतल्या काय एक एक बायका आहेत रे. अरे अरे कोणाच्या दाताची खिडकी उघडी तर कोणाची कवळी गायब. तोंड तोंड म्हणजे जम्बो वडापाव. केसांचं तर विचारूच नकोच बरं का. म्हणजे अरे बाजारातली सुतारफेडी परवडली. आणि काहींचे केस तर चांदीचा वर्ख लावलेला काळा गुलाब जाम. अप्पा मला सांगा, तुम्ही नानीला लिफ्ट द्यायला जाता की सोसायटीतल्या इतर बायकांचं उतार वयातलं सौंदर्य बघायला जाता? काय लाजलेत आमचे अप्पा. घबरे. अरे तुझ्या या माणसं लोकांच्या घराड्यात तुझी नानी असते ना, मोठमोठ्यांनी हसत काय असते, खिदळत काय असते. अरे परवाच्या दिवशी हा तिचा अवतार बघून मी असा 2 फूट लांब उडालो. म्हटलं आता या वयात हवे तुटण्यापेक्षा तिच्यावर लक्ष ठेवलेलं बरं. अप्पा मगाशीच अनुभव घेतला मी इथल्या इथे. इथे झोपलो असं ताडकन पडलो खाली. पडलास ना खाली? पडलास ना. अरे हेच आहे ना. अरे भिंती पकड, भिंती, किचन किचन पकड. काय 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 झालं? काय झालं अप्पा? अरे भूकंप जिना चढून वर येतोय. भूकंप जिना चढून? काय बोलताय, काही पत्ता लागत नाहीये. अरे भूकंप म्हणजे तुझी नानी जिना चढून वर येते. भूकंप काय म्हणता? अरे भूकंपासारखंच आहे ते प्रकरण. प्रकरण? थांब थांब मी बघतो, मी बघतो. थांब आली आली आली. काय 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 आली आली. थांब या. आदरानं माझं स्वागत केल्याबद्दल धन्यवाद. अरे आव्या मी घरी आहे आज. मी घरी आहे. असू दे रे, कधीतरी माणसानं घरात असावं. नानी टोमणे कळतात बरं का मला. टोमणे कळतात. असू दे. नाही मला सांग, म्हणजे लाफ्टर क्लब वगैरे सगळं मी ऐकून होतो, पण त्या क्लबची कधी काळी तू सभासद होशील हे मला पचायला जरा जड जात. अरे त्यासाठीच तर आहे आमचा लाफ्टर क्लब. म्हणजे आता मला डायबिटीस आहे. त्यावर उपाय काय? आपल्याला काय माहित? डायनोसॉर बीट खातोय आणि त्याच्या तोंडातून भयंकर फेस असा खाली गळतोय. आणि त्या फेसाचं रूपांतर साखरेत होत आहे असं चित्र डोळ्यासमोर आणायचं आणि मोठ्याने हसायचं. नानी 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 हे मला कळलं. पण हे ऐन हे काय आहे? डायनोसॉर बीट खातोय ना असा. डायनोसॉर बीट. आता मला ब्लड प्रेशरचा त्रास आहे. काही बोलली नाही तू. होता रे होता. होता. बगळ्याच्या पोटात सुई ठिसून त्याचं रक्त मानवाला दान केलं जात आहे आणि त्या रक्ताच्या प्रेशरनेच त्या मानवाचा मृत्यू झालाय असं चित्र डोळ्यासमोर आणायचं आणि हे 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 आणि दात काढत सुटायचं. मग काय तुमच्यासारखं लटलटट चालायचं? अगं तुझ्यासारखे हाडाळीचे दात दाखवण्यापेक्षा ते बरं ना. मी हाडाळ? हो हो हाडाळ. मग तुम्ही काय पोंगा पंडित? पोंगा पंडित? मला पोंगा पंडित म्हणतेस? मग मला का हाडाळ म्हणालात? मग काय हवाई सुंदरी म्हणू? काय पण टायमिंगला गाणं लागलंय बघा. हवा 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 हे बघ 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 कसं योग्य वेळी तुणतुण वाजलं ते बघ. काय नाही रे, मी फिट आहे ना म्हणून माझ्यावर जळतात. अरे 4 पावलं चालले नाहीत ना तर लगेच 10 पा टाकायला लागतात. काय आहे काय यांच्या जीवात? काय जेवायला बसले ना की नाटक सुरू करतात. भाजी कशाला वाढली? पोळी नको, आमटी नको. बाहेरून जिलब्या घेऊन येतात आणि चोरून आत बसून खातात. मग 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 ते पोटात दुखत, पाठीत दुखत, छातीत दुखत. तुमच्याच नावाचा भोंगा वाजतोय. मला हडळ म्हणताय असं मनगुटीवर बसून असं करे ना तेव्हा तुम्हाला कळेल. काही नाही रे, बोलू नको. बघितलंस ना, बघितलंस ना आव्या, हे असं चाललंय बघ. आता सो बघितलंस ना कशी माझ्या तोंडावर हसत असा शरीराचा चुळबुळ पांडे खरं बघितलंस ना. अरे अरे आव्या हे जर असंच चालू राहिलं ना तर एक दिवस तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला लागेल. नाही हो नाही रे, असंच करायला लागेल. आणि असं जर झालं तर या वयात रस्त्यानं येता जाता लोक माझ्याकडे बोट दाखवून म्हणतील
हा बघा चालला वेडीचा नवरा, हा बघा चालला वेडीचा नवरा, हा बघा चालला वेडीचा नवरा. अरे अव्या, असं जर झालं तर मुलगा म्हणून तुला चालेल का रे? अप्पा मला सांगा मग मी काय करू? अरे खडसावून सांग तिला, आई आहे ना तुझी. खडसावून विचारा तिला, बायको आहे ना तुमची. अरे पण तू या घरातला करता म्हणून मला धरता. नाही अप्पा अप्पा अप्पा, म्हणजे मला सांगा मी काय करू? काय नको, तू आपले नुसते फुटकड विनोदच कर आणि तू त्याच्यावर हस. ऐका ना अप्पा, इकडे या, तुम्ही त्या दोघांच्या मध्ये अजिबात पडू नका. अरे असं कसं, या घरातला मी करताय. मग बाकीचे काय क्रियापद असतात? वा मास्तरण बाई, काय काय प्रभुत्व आहे आपलं भाषेवर. असं नाही, त्या दोघांच्या मध्ये तुम्ही अजिबात पडू नका. जिन्यावरनं चालत येतात ना तेव्हा बरोबर एकमेकांना सावरत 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 चालत येतात. घरी आले ना की असा शक्ती तुऱ्याचा सामना सुरू असतो. चला, आणि आज काय घरी आहात तर असेच बसणार आहात का? आवरणार नाही आहेत का? चला. नाही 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 सुरबाई, मला ना एक बेस्ट आयडिया खरंच सुचले. काय बघ, आज मी घरी आहे, तू शाळेला दांडी मारच. हो मारच. सोनू घरी आहे, तेजस घरी आहे. आपण सगळे मस्त पैकी बाहेर जेवायला जाऊ आणि एन्जॉय करू. एन्जॉय करायला एक रविवार ठेवलाय आपण. हे बघा, मला असं तुमच्यासारखं टाइमपास करून नाही चालणार. एक दिवस घरी आहात ना तर आमचं वेळापत्रक डिस्टर्ब करू नका. काय म्हणजे काय तू, मी सांगतो तू नोकरी सोडूनच दे का? अहो असं काय करताय तुम्ही? सोनूचे हे खर्च, तिला मेडिकलला ऍडमिशन घ्यायचे आणि तेजसच्या ट्युशनचे खर्च वाढतायतच. तुमचा खर्च आहे ना तो करंट अकाउंट आहे तुमची मिळकत, पण माझी मिळकत म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठीच सेव्हिंग आहे. अग पण आहे ना. नाही नाही, तुमच्या मला या मिळकतीचं काही सांगू नका. मी विचारलं नाही आणि विचारणारही नाही. हॅलो. हां बोला देशपांडे सर. हां हो हो हो. नाही, तुमचं घरचं 13व्याचं कार्य आटपून घ्या. मी बघेन ना, मी आहे ना मीटिंगला. हो किती वेळा? बर ठीक आहे ठीक, ठेवू का? हां सुलभा, 13व्याचं कार्य? अहो आमचे गणिताचे शिक्षक आहेत ना देशपांडे सर. हां त्यांची बायको वारली इतक्यातच. कशाने ग? पॅरालिसिसचा अटॅक. दोन वर्ष अंथरुणाला खिळून होती. दोन वर्ष? हा पण या माणसाने खूप प्रेमाने केलं आहे त्यांचं. अरे म्हणजे काय, करायलाच पाहिजे, बायको आहे. काय पण टायमिंगला गाणं लागलं. ए सुरुवात सुरुवात, इथे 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 बस, इथे बस तू, आता इथे बस. तुम्हाला काही वेळच वेळ काय? ए सुरुवात तुला आठवत, कॉलेजला असताना मी तुला प्रपोज केलं होतं. आणि झाडा मागे उभं राहून तुम्ही टॉस केला होतात. विचारायचं का नाही विचारायचं, विचारायचं का नाही विचारायचं? म्हणजे काय, मला पडताळून बघायचं होतं ती पर्टिक्युलर वेळ तुला विचारायला योग्य आहे की नाही. हा नाण्याला कळतं. आमच्या नाण्याला कळतं बरं का? ते ऐक, हसू नको हो तू. काय तर कॉलेजला असताना मी तुला प्रपोज केलं होतं, तू असं लाजत वगैरे असं सगळं करून करून मला असा होकार दिला होतास. त्यानंतर आपण शिवाजी मंदिरला शुक्र तारा बघायला गेलो होतो. हा अरे अरुणदाते असे रंगात येऊन गात होते. भातुकलीच्या खेळामधले राजा आणि कराणी. आणि तू डसा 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 रडत होतीस. तुम्ही का हसताय? अरे मग काय, तू रडत होती. रडू नाही तर काय करू, आपण आपल्या आयुष्याची सुरुवात करत होतो आणि ते काय गात होते? भातुकलीच्या खेळामधले राजा आणि कराणी. अर्ध्यावरती डाव मोडला. मला नाही अशा अपशकून आवडत. हा अगं काय गाण्यासारखं गाणं, सुंदर शब्द सुंदर चाल. काय झालं असायला? झाली याची खरखर सुरू. एक गाणं धड वाजत नाही डबड. आमच्या अण्णा आजोबांना डबड म्हणायचं नाही. हा आधीच सांगून ठेवतोय, तुला माहितीये ना हा रेडिओ नाहीये. हे आमचे अण्णा आजोबा आहेत, अण्णा आजोबा. अण्णा आजोबांच्या लग्नामध्ये हा रेडिओ आहेर दिला होता. हा आणि त्यांनी अप्पांना त्यांच्या लग्नाच्या वेळी सांगित होता. बरं अप्प्या, काही झालं तरी हा रेडिओ विकायचा नाही.
हा रेणिओ म्हणजे मी आहे. हा जेव्हा जेव्हा वाजेल तेव्हा तेव्हा मी तुमच्यात आहे असा तुम्हाला भास होईल. नाजवा आजपर्यंत तुम्हाला जपलंय. 1760 हे नाही ग 1960 अगं नाही 1760 वेळा तुम्ही मला हे ऐकवलंय. हा ते आहे. हे म्हणजे तू मोजतेस की काय? मी तुला काय मी म्हणून काही मोजत बसायचं कुठली गोष्ट किती वेळा सांगतो ते. नाही नाही पण आता हे मात्र नक्की आज तू शाळेला जात नाहीयेस. नाही आपण टॉस करूया. टॉस करू. हे बघ हे बघ हे बघ हे बघ समजा छापा पडला तर तू शाळेत जाणार नाहीस. करेक्ट. आणि काटा पडला तर मात्र तू घरीच राहणार. एक मिनिट आपल्याकडे नाणं रेडी असत. थांब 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 सुलो नाणं गेलं कुठे? आहे थांब आहे आहे. हे बघ 1 2 3 मामा चला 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 मी निघाले. खूप उशीर झालाय. ये ना ये ना आपण पटकन एक सेल्फी काढूयात. बसा बसा अरे हा दोघी दोघी माझ्या बाजूला बसा म्हणजे आपण तिघे उभे होत असं वाटेल. काय पप्पा मी इथे बरी आहे. चला लवकर माझा नवीन मोबाईल आहे. स्माइल. ओ कम ऑन आता पाऊट. येस आला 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 मस्त. चला आता मी पळते खूप उशीर झालाय. आणि हो पप्पा तुमच्या वॉलेट मधनं 3000 रुपये घेतले. आणि परेश 25,000 बिल तिथेच ठेवलं टेबलवर. ओके कसलं बिल? अग चल निघ निघ तू बातुकली. लेट झाला म्हणजे उशीर होतो. राजा आणि राणी यो यो बातुकलीच्या खेळा मधली रा आणि राणी यो बातुकलीच्या यो काय अस यो शिकवीन उद्या. यो काय काय यो अहो चांगलं भावगीत येऊ त्याचं असं ते काय यो करून काय काय यो यो गाणं कशाला करताय? स्टाईल आहे ती. स्टाईल आहे. तू असा चला डबा तयार आहे तुझा. ए मम्मा डबा नको मला. डबा नको चहा तरी घेऊन जा. अगं मम्मा चहा पण नको आणि डबा पण नको मला. पैसे रे पटकन पैसे. परवा तुला पॉकेट मनी दिलाय ना 1000 रुपये. अगं ते संपले कधीच? संपले 1000 रुपये? अगं मम्मा फ्रेंड सर्कल मध्ये गेल्यावर खर्चाला काचकूच करून नाही चालत. खर्च करायला आधी माझा हात खिशात जातो. अरे पण म्हणून तू 2 दिवसात 1000 रुपये उडवलेस. बरं रिक्षा पुरते दे 100. नाही चालत जायचंय कॉलेजला. सुलभा अगं तू पैसे मागतोय 100. हे बघा एक दिवस घरी आत ना तर तोंडाला कुलूप लावून बसा. आमच्या व्यवहारात लुडबुड करू नका. आणि हे बघ तुला सांगून ठेवते तुला पैसे द्यायचे नसतील तर देऊ नको पण लेक्चर देऊ नको. आणि चूक झाली माझी. तुझ्याकडे 100 रुपयांसाठी हात पसरले. हो ना मजा. आता चालत जायचंय कॉलेजला. तेजस किती पैसे हवे तुला? काही गरज नाही. आत्ता द्याल. तिचा आवाज चढला की तिच्या बाजूनी बोला. मला नकोच आहेत तुमचे पैसे. ठेवा तुमच्याकडेच. अरे तेजस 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 अप्पा काय झालं? काय नाही रे. तुझ्या आईला बहुतेक परत वेडाचा झटका आलेला दिसतोय. म्हणजे अरे मोठमोठ्यांनी हसते काय खिदळते काय? अरे अरे मला म्हणते की एक डुक्कर असं मांडीवर घ्यायचं आणि त्याला असं खेळवायचं. अप्पा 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 ते लाफ्टर क्लबचे प्रयोग आहे. अरे ते मांडीवर डुक्कर घ्यायचं? नाही रे बाबा. अरे ते प्रयोग माझ्यावर कशाला करते रे? आता या वयात मी गावात डुक्कर शोधत हिंदू का? डुक्कर शोधायची गरज नाहीये. तो लाफ्टर क्लबचा प्रयोग आहे. अरे नाही रे बाबा मी आपल्या सोसायटीत एखादा बेकार डॉक्टर आहे का बघून येतो. कशाला पाहिजे डॉक्टर? अरे काय मी तुझ्यासारख्या फालतू माणसाशी बोलतोय. अहो आज काय आता इथेच बसून राहणार आहात का? आवरायचं नाही का? एक एक मिनिट सुलवा. एक मिनिट इकडे मला सांग आता तू तेजसला पैसे का नाही दिलेस? वाईट सवयी कसल्या? कसली आल्यात वाईट सवय? कॉलेजला जाणारा मुलगा आहे तो. होतं असं कधी कधी? हा होतं असं कधीतरी. कारण का त्यांना माहित असतं पॉकेट मनी संपला तर आई बाबा आहेत मागे पैसे द्यायला. बिल्कुल नाही. आज त्यांनी 2 दिवसात 1000 रुपये उडवलेत. उद्या रोज 1000 रुपये मागेल. मग हे बघ तसा तेजस स्वाभिमानी आहे. कारण चेहरा तुमचा घेतला असला तरी स्वभाव माझा घेतलाय त्यांनी. हे बघ आता चालत गेला ना तो. हो कारण का तुमच्या समोरून आता कोण गेलं? अप्पा गेले काहीतरी डॉक्टर शोधायला गेलेत म्हणे. मी पाठवलं त्यांना तेजसला पैसे द्यायला. अहो कॉलेजला एवढ्या लांब चालत पाठवायला मी काय मूर्ख आहे का? पण असं मागितल्या क्षणी पैसे दिले ना तर मुलं हट्टी होतात. हे बघा तुमच्याकडे त्यांना द्यायला जर वेळ नसेल तर नका देऊ. माझी काही तक्रार नाही.
पण त्यांच्या वाईट सवयीना असं खतपाणी घालत जाऊ नका. आता काय असंच बघत राहणार का टीव्ही लावल्यासारखे? चला आटपा लवकर, मला शाळेत जायचंय. काय सांगायचं तुम्हाला ना सकाळपासून. अरे काय चाललंय काय? जो येतो तो माझ्यावरच चिडतोय. रागवायची ना सोयच नाही या घरात कोणावर. हे आव्या काय तुला राग आलाय? हो मला प्रचंड राग आलाय. अरे फार सोपंय, एक चित्र डोळ्यासमोर आण. तू आणि तुझी बायको आकाशातून उडत जात आहे आणि अचानक तुझ्या लक्षात येत आहे काय तुझ्या अंगावर कपडेच नाहीयेत. अच्छा ठीक. ए नानी काय? अरे हे फक्त तुलाच दिसतंय रे. मग ठीक आहे, तुझा सगळा राग त्या कपडे नसलेल्या देहात विलीन होईल. हे काय तुला काय झालं आता हसायला? आता मलाही दिसतंय. काय तुझ्या अंगावर कपडेच नाहीयेत. हो का? ए नानी तू हे बघ वाटेल ते एक भरू नकोस. काय नाही पण खरंच कसा दिसेन मी? मी हवेत उडतोय आणि अचानक माझ्या अंगावरचे कपडे गायब झालेत. कपडे काढलेत का? हो मशीन मध्ये टाकायचेत. हो हो. अरे जाऊ दे, मी आंघोळ करतो आणि घराबाहेर पडतो. कधी आटपणार भेटला का? हो भेटला भेटला. घेतले पैसे, म्हणजे पहिल्यांदा पैसे घेतच नव्हता, शेवटी त्याच्या खिशात कोंबले तेव्हा घेतला पैसे. हो ना. सॉरी हा तुम्हाला धावायला लावलं. बसा मी पटकन चहा देऊन मग जाते. हो जा जा चहा कर चहा कर. जरा आलं लिंबू मिरची टाक त्याच्यात. मिरची का? अरे आपण चहा कर. विनोद करताय. हा जा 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 जा. आई ग परमेश्वरा. अरे बापरे, हा सटक बाहुली मोबाईल इकडंच विसरलेला दिसतोय. आता आता काय करायचं? हा त्याला तिकडं नेऊन द्यायला पाहिजे. आता तिकडं नेऊन द्यायचा म्हणजे हा त्याच्याही पुढे गेलेला असणार. आता काय करायचं? काय काय बघूया आपणच कोण आहे ते. हॅलो. हाय डार्लिंग. कसा आहेस डार्लिंग? नाही काय माहितीये का, हा शब्द ऐकायला खूप बरा वाटतो हो, पण काय आता या वयात नाही जमायचं. काय डार्लिंग या शब्दाशी खेळायला आमचं एक शॉर्ट सर्किट आतमध्ये बसवलेलं आहे ना. किती गोड बोलतोयस रे तू. आता मी गोड बोलणारच हो. काय आहे, शरीरात उसाचा मळा असल्यानंतर तोंडावाटे फक्त साखरच बाहेर पडते ना. सो स्वीट. ओ ओ ओ, मी तेजस नाही, तेजसचा आजोबा बोलतोय. ओ शिट. ओ शिट ध्यान, म्हणजे आधी प्रेमात पडायचं आणि नंतर मग सगळीकडे असं शिटून ठेवायचं. ओ शिट करत जाऊ दे मरू दे आपल्याला काय कर. अरे बापरे, म्हणजे तेजस प्रेमात पडलेला दिसतोय आणि तोही मास्तरीणबाईंच्या नकळत. म्हणजे आता वातावरण तापणार. जाऊ दे मरू दे आपल्याला काय करायचंय बघू दे त्यांचं त्यांनाच. अप्पा चहा घ्या. अप्पा देवा. हॅलो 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 हॅलो. नवीन मराठी चित्रपटांसाठी डाउनलोड करा शेमारू मी ॲप.